व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत चिकन रस्सा गावरान पद्धतीचा, ते पण ओलं खोबरं वापरून. तर इथे मी घेतलेलं आहे 1.5 किलो चिकन, जे मी स्किन सोबत घेतलेलं आहे. स्वच्छ धुवून घेतलेलं आहे 2-3 पाण्याने. इथे घेतलेलं उभा चिरलेले 5 ते 6 कांदे. ही आहे मी बनवलेली घरगुती आलं लसणाची पेस्ट. ह्याच्यासाठी 1 गड्डा लसूण आणि अर्धा इंच आलं मी थोडंसं पाणी टाकून वाटून घेतलेलं आहे. मसाल्यांमध्ये सुकं खोबऱ्याचा माझ्याकडे थोडासा कीस होता आणि सुकं खोबरं असं मिळून 1 छोटी वाटी आहे. हे थोडीशी कढीपत्त्याची पानं जी आपण वाटणामध्ये टाकणार आहे, ज्याच्यामुळे छान स्वाद येतो. ओलं खोबरे 1 छोटी वाटी आणि 1 मूठ भरून कोथिंबीर. आलं लसूण आपण वाटून घेतलंय, त्यामुळे ह्याच्यात मी आलं लसूण ॲड करत नाही. तर आपण सगळ्यात आधी चिकन शिजायला टाकायचं, म्हणजे अळणी रस्सा जो आपण बनवतो तो बनवून घ्यायचा आहे. तर सगळ्यात आधी आपण चिकनला फोडणी देऊया. हे पहा, इथे मी कुकरमध्ये शिजवणार आहे चिकन. कुकरमध्ये शिजवल्यामुळे 2 शिट्ट्यांमध्ये कुकर छान चिकन मऊ शिजतं. तर जास्त शिट्ट्या करायची गरज नाही, फक्त 2 शिट्ट्या करायच्यात आपल्याला. तर इथे मी 3 चमचे तेल घेतलेलं आहे. सगळ्यात आधी आपण तेलामध्ये टाकायचे आहेत 2 बारीक चिरलेले टोमॅटो. टोमॅटो छान परतून घ्यायचे. टोमॅटो आपल्याला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. मी याच्यात फक्त टोमॅटो टाकलाय. तुम्हाला कांदा आवडत असेल तर तुम्ही अळणी रस्स्यात कांदा पण टाकू शकता, कारण बरीच लोक कांदा टाकतात. पण आमच्या घरी आवडत नाही कांदा फोडणीला टाकलेला अळणी रस्स्यात, त्यामुळे मी फक्त टोमॅटोचा वापर करते. आणि इथे आता आपण टाकायचं आहे 3 चमचे आलं लसणाची पेस्ट. आपण आलं लसणाची पेस्ट आत्ताच टाकली आहे, नंतर आपण ती वापरणार नाही आहे. त्यामुळे चिकनमध्ये जितकी लागती तितकी आत्ताच टाकून घ्यायची आहे. तर मी 3 चमचे घेतलेली आहे. छान परतून घ्यायची आहे. आता आपण टाकायची याच्यामध्ये हळद. 1 चमचा हळद. हे पहा किती छान असा भाजलेला आहे आपलं टोमॅटो आलं लसूण. आता आपण ह्याच्यात चिकन टाकून घेऊया. तुम्ही विदाऊट स्किन पण वापरू शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं. आता आपण सगळं चिकन टाकून घेतलेलं आहे. तर आपण सगळ्यात आधी ना हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो आलं लसणामध्ये चिकन छान असं परतायचं आहे आपल्याला 5 मिनिटं. आपण ह्याच्यात मीठही टाकायचं आहे. जितका तुम्हाला रस्सा हवा आहे तितकं पाणी ॲड करून मीठ टाकायचं. आता आपण सगळ्यात आधी मीठ टाकून घेऊया. हे पहा, इथे मी मीठ टाकलेलं आहे. आता आपण छान असं हे चिकन परतून घ्यायचं आहे 5 मिनिटं तरी. आता हाय फ्लेमवरती मी 5 मिनिटं हे चिकन छान असं परतून घेतलंय. आता आपल्याला जितकी रस्सा भाजी करायची आहे त्यानुसार याच्यात पाणी टाकायचं आहे. तर इथे मी 2 तांबे फक्त पाणी ॲड करतोय. जेवढं आपण नंतर रश्श्याला लागलं तर आपण जेव्हा आपण ही फोडणी टाकू भाजी, तेव्हा आपण ॲड करू शकतो. तर आता मी इथं 2 तांबे टाकलेलं आहे पाणी. आता कुकरचं आपण झाकण लावायचं आहे आणि फक्त 2 शिट्ट्या करायच्यात हाय फ्लेमवर. चिकन एकदम मऊ छान शिजतं. जास्त शिट्ट्या जर तुम्ही केल्या तर चिकनचं गाळ होतो, त्यामुळे जास्त चिकनच्या शिट्ट्या करायच्या नाही, 2च शिट्ट्या करायच्या आहेत. तर आता आपण हे पहा, कुकरचं मी झाकण लावलेलं आहे. तर हाय फ्लेमवर 2 शिट्ट्या करून घेऊया. हे पहा, आता आपण आपलं वाटण जे आहे चिकनसाठी ते बनवण्यासाठी इथे मी कढई घेतलेली आहे. तर आता आपण सगळ्यात आधी मसाला भाजून घेणार आहे. तर इथे मी घेते अर्धा चमचा तेल. सगळ्यात आधी आपण टाकणार आहे याच्यात कढीपत्ता आणि ओलं खोबरं, सुकं खोबरं.
आपण सुक्या खोबऱ्याचा थोडासा किस मी केलेला होता, तो देखील ॲड करणार आहे. पण पहिले आपण हे भाजून घेऊया. किस लगेच परतला जाईल, त्यामुळं तो नंतर ॲड करायचा आहे. नेहमी कढीपत्ता ॲड करायचा वाटणामध्ये, म्हणजे तो खाल्ला जातो आणि खूप छान स्वाद येतो रश्श्याला. त्यामुळे तुम्ही नक्की ॲड करा. आता हे ओलं आणि सुक्कं खोबरं आहे, ते पण व्यवस्थित तेलावरती छान असं ब्राऊन करून घ्यायचं आहे. ओल्या खोबऱ्याची ना एक वेगळी चव असते, त्यामुळे तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. सुक्या खोबऱ्याचा तर आपण नेहमीच वाटणाचा रस्सा करतो, पण ओला आणि सुक्कं दोन्ही वापरूनही बघा, खूप छान स्वादिष्ट रस्सा होतो. हे बघा, आता आपलं ओलं आणि सुकं खोबरं ना छान असं फ्राय झालेलं आहे, ब्राऊन कलर आलेला आहे. तर आपण याच तेलात किस ॲड करणार आहे. किस लवकर करपतो, त्यामुळं नंतर ॲड करायचं आहे लास्टला, म्हणजे काय होतं पटकन भाजून निघतो. हे पहा, किस असल्यामुळे किती लवकर हे ब्राऊन झालेलं आहे. तर आपण हे ताटामध्ये वाटण काढून घेऊया. वाटण आता आपण थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण ॲड करायचा आहे उभा चिरलेला कांदा. हा कांदा देखील आपण छान असा ब्राऊन करून घ्यायचा आहे. सुरुवातीलाच तेल टाकायचं नाहीये, थोडासा कांदा परतला की मग तेल ॲड करायचं आहे. हे पहा, कांदा भाजतो आपला. इथं मी अर्धा चमचा तेल टाकलं आता कांद्यामध्ये आणि छान असं ब्राऊन कलरवरती आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. जर तुम्ही डार्क कलरमध्ये कांदा नाही भाजला आणि असा पांढरटच ठेवला तर गोडसर चव येते रश्श्याला. तर मग व्यवस्थित भाजून घ्या. आणि आपला कांदा ब्राऊन होतोय तोपर्यंत आपण जे हे वाटण थंड करायला ठेवलेलं होतं, हे थंड झालेलं आहे. तर कोथिंबीर खोबरं आपण वाटून घ्यायचं आहे मिक्सरला, जोपर्यंत आपला कांदा फ्राय होतो. पहा, आता आपला छान असा कांदा ब्राऊन झालेला आहे, तर आपण हा काढून देखील वाटून घ्यायचा आहे. इथे पहा, मी खोबरं आणि कोथिंबीर वाटून घेतलेली आहे, छान अशी पेस्ट. आता आपण कांदा देखील असाच वाटून घ्यायचा आहे बारीक. हे पहा, आता आपलं वाटण तयार आहे. आपण चिकनला फोडणी देऊया. आपलं चिकनही शिजून झालेलं आहे कुकरला. तिथं आपण मसाला परतणार आहोत. तर इथे मी घेते, हे पहा, या छोट्या 3 पळ्या तेल. चिकन स्किन सोबत आहे, तर त्याला ऑलरेडी स्किनमुळे जे आहे ना फॅट उतरतं रश्श्यामध्ये, त्यामुळे जास्त तेल टाकायची गरज नाही. तर आता मी तुम्हाला सांगते की मी मसाले काय काय टाकणार आहे. तर सगळ्यात आधी तेलामध्ये आपण मसाले टाकणार आहे, ज्याच्यामुळे रश्श्याला खूप छान चव येते. ते इथे घेतले मी 3 चमचे लाल तिखट, 2 चमचे मोठे धना पावडर, काश्मीरी मिरची पावडर घेतली 1 चमचा, 3 चमचे कांदा लसूण मसाला, आणि हा आहे मटन मसाला. हा तुम्ही कुठल्याही ब्रँडचा वापरला तरीही चालेल. आता सगळ्यात आधी आपण हे तेलावरती मसाले फ्राय, जर आपण तेलावरती मसाले छान असे बारीक गॅसवरती फ्राय केले ना, तर रश्श्याला खूप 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 छान टेस्ट येते आणि कलर देखील खूप सुंदर येतो. त्यामुळं तुम्ही नक्की हे पहिले तेलावरती छान असा हा मसाला भाजून घ्या लो फ्लेमवरती, म्हणजे मसाला देखील करपणार नाही. 1-2 मिनटंच ह्याला फक्त परतून घ्यायचं आहे लो फ्लेमवर. पहा, 2 मिनटं पण छान असा मसाला जो आहे ना लो फ्लेमवरती परतून घेतला. अजिबात हाय फ्लेम करायची नाही आहे, नाहीतर मसाल्याचा करपट चव लागेल आणि कलर पण चेंज होईल. आता आपण जे वाटण वाटलं होतं खोबरं, कोथिंबीर आणि कांद्याचं, ते आपण ह्याच्यात ॲड करायचं आहे. तर हे वाटण पण आपल्याला जास्त परतायची गरज नाही, कारण आपण ऑलरेडी हे भाजूनच केलेलं आहे कांदा खोबरं, त्यामुळे जास्त पण ह्याला परतायची गरज नाही आहे. बस 1-2 मिनटं ह्याला परतायचं आहे आपल्याला. आपण हे 2 मिनटं मीडियम फ्लेमवरती मसाला परतून घेऊया. ढवळायचा आहे सतत हा मसाला, नाहीतर खाली लागू शकतो. आता आपलं ना लो फ्लेमवरती ना छान असे चिकन 2 मिनटं परतून झालेलं आहे. अजिबात ह्याला करपू द्यायचं नाही आहे. हे पहा, अजिबात करपून दिलेलं नाही, लो फ्लेमवरती भाजलेलं आहे. तर आता आपण काय करायचं ना, ह्याच्यामध्ये
मिक्सर विसळलेलं पाणी ॲड करायचं आहे. आणि आता गॅसची फ्लेम तुम्ही आता हाय करू शकता, कारण आता आपण ह्याच्यात ॲड करणार आहे आपलं चिकन, जे आपण शिजवून घेतलेलं आहे कुकर. पहिले चिकन टाकायचं आहे, म्हणजे जेव्हा आपण कुकरमधून रस्सा होतो तेव्हा ते उडणार नाही अंगावरती. पूर्ण रस्सा मी आता आळणी रस्सा जो आहे तो ॲड केलेला आहे. आता आपलं राहिलेले चिकन देखील आपण ह्याच्यात ॲड करायचं आहे. हे पहा, इथे मी ना चिकनचं पूर्ण सूप टाकून ह्याच्यामध्ये ना 1 तांब्या पाणी ॲड केलेलं आहे, कारण आता आपण ही भाजी छान अशी 5 मिनटं खळखळून उकळणार आहे, म्हणजे मसाला आणि चिकनचं जे सूप ते सगळी चव एकजीव होण्यासाठी. तुम्हाला जर घट्ट आवडत असेल भाजी तर तुम्ही कमी पाणी वापरलं तरीही चालेल, पण जर तुम्ही असं रस्सा केला ना तर मग अशा रश्श्यामध्ये तुम्हाला भाकरी चुरून खाता येते, भातामध्येही व्यवस्थित छान रस्सा भरपूर होतो. आणि आपलं चिकन जे आहे ते इथे मी जास्त घेतल्यामुळे मी इथं जास्त थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तर आता आपण ह्याचं मीठ चेक करायचं आहे. तुम्हाला जर आपण शिजताना चिकन मीठ टाकलं होतं तर आपल्याला फक्त जे मसाला आपण परतला त्याच्यापुरतं मीठ टाकायचं आहे. हे पहा, आता हे मीठ व्यवस्थित मिक्स करूया आणि छान असं हाय फ्लेमवर मस्त अशी 5 मिनटं ही भाजी आपण उकळायची आहे. हां, आता आपल्या चिकनच्या रश्श्याला उकळी आली आहे. कंप्लीट आपल्याला 5 मिनटं हा रस्सा उकळायचा आहे, म्हणजे चिकनची चव पूर्ण रश्श्याला एकदम छान येईल. हाय फ्लेमवरतीच हा रस्सा आपल्याला उकळून घ्यायचा आहे. आणि आपण उकळताना ह्याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. हे पहा, आता आपला ना 5 मिनटं छान असं रस्सा उकळलेला आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करायची. हे पहा, तुम्ही तेल बघू शकता. चिकन आपण फॅट सोबत घेतल्यामुळे काय झालंय ना, तर आपण कमी तेल टाकलं तरीही चिकनचं जे फॅट आहे त्याच्यामुळे तेल अजिबात जास्त लागत नाही या भाजीला, रश्श्याला. तर मग जर विदाऊट स्किन चिकन घेणार असाल तर तुम्ही जास्त तेल वापरलं तरीही चालेल. तर आता ही भाजी आपली तयार आहे. रस्सा मी तुम्हाला सर्व करून दाखवते. एकदा मी तुम्हाला रस्सा दाखवते. हे पहा, किती छान असा आपला रस्सा तयार आहे. ही भाजी आता मी चिकनची तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपला चिकनचा रस्सा तयार आहे. ओलं खोबरं आणि सुकं खोबरं वापरून केलेला रस्सा कसा दिसतोय मी तुम्हाला सगळीकडून दाखवते. दिसतो ना टेस्टी टेस्टी, यम्मी यम्मी. तर ही चिकनची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.